नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एकमत तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मेगा भरतीला महाराष्ट्र सरकारकडून मान्यता भेटली. जवळजवळ 13,514 पदे भरणार आहे. पण हे जे पद असणार ते आरोग्य विभागाशी संबंधित आहे. ओके, टायटल या ठिकाणी किंवा आहे मार्च 2019च्या जाहिरातीनुसार झेडपीमधील अखेरीच्या आरोग्य विभागाशी संबंधित जे गट क संवर्गातील पद आहेत ते भरण्याबाबत. आता एकूण किती पद आहेत ते 13,514 पद आहेत. ओके, तर आपण याच्याबद्दल माहिती पाहू पूर्ण. आता जी 13,514 पद आहेत ते कधी याच्या संदर्भात कधी जाहिरात निघली होती? ती जाहिरात निघली होती मार्च 2021ला. या संदर्भात जे निर्णय झाला होता, शासन निर्णय आपण म्हणतो, 14 मार्च 2018 झाला होता. शुद्धीपत्रक आलं होतं, कधी आलं होतं? हे आलं होतं फेब्रुवारीमध्ये. ओके, आणि जाहिरात कधी निघली होती? मार्च 2019ला. ओके, आता तुम्ही म्हणता मार्च 2019 नंतर ही पदभरती का चालली? त्याचे कारणंसुद्धा आहे की सुरुवातीला या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लागली होती. त्यानंतर त्याच्यामध्येच आचारसंहिता म्हणतो आपण ते लागलं होतं. त्यानंतर निवडणूक झाल्यानंतर नवीन सरकार आल्यामुळे काय केलं त्यांनी, जे महापरीक्षा पोर्टल होतं ते बंद केलं होतं. ओके, त्याच्यामुळे ही पदभरती रखडली आणि नवीन कंपनीची निवड करूच तर तुम्ही पाहिलं असेल जे कोरोना आहे, कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव झाला आणि ही पदभरती झाली रखडली. ओके, आता जी पद आहेत हे समजून घ्या कोणकोणते आहेत. तर सुरुवातीला या ठिकाणी दिले की आरोग्य सेवक एक पद आहे, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता, आरोग्य पर्यवेक्षक, तर ही पदे भरणार आहेत. ओके, पदभरती का रखडली हे सांगितलं. त्यानंतर कोणकोणते पद आहेत हे पण तुम्हाला सांगितलं आहे आणि किती जागा भरणार हे पण सांगितलं की 13,514 पदे. ओके, आता शासन निर्णय काय झाला ते पण पाहू आपण. ओके, तर शासन निर्णय राज्यात कोविड-19 चा वाढता प्रादुर्भाव व इतर साथरोगाचे लक्षात घेता ग्रामीण भागातील जनतेला तात्काळ आरोग्य सेवा मिळवणे यासाठी मेगा भरती 2019 अंतर्गत माहे 2019मध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. गट क मधील 18 संवर्गापैकी आरोग्य विभागाशी संबंधित आरोग्य पर्यवेक्षक, नंतर औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सेवक पुरुष, नंतर आरोग्य सेविका या 5 संवर्गातील जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या सर्व रिक्त पदांची भरती करण्यास शासनाला मान्यता दिली होती किंवा दिली आहे सध्या. ओके, तर हे तर समजलं असेल. त्यानंतर दिव्यांगांसाठी आरक्षण सुचलं की केंद्र शासनाने दिव्यांग अधिनियम 2016 नुसार दिव्यांगासाठी 4% आरक्षण निश्चित करण्यात आले. आता त्याच्यामध्ये जे लागणारे आरक्षण त्याच्यामध्ये 4% एक्स्ट्रा लागणार आहे. ओके, सामाजिक आरक्षण सुद्धा म्हणतो आपण. त्यानंतर इतर माहितीसुद्धा या ठिकाणी दिली. आपली मेन ती नाही आहे, तर आपण जे परिषद दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे ते सुद्धा पाहू. ओके, नंतर याच्यामध्ये आरक्षण जे SCBC आरक्षण ते याच्यामध्ये लागू नाही सांगितलं. जे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SCBC प्रवर्गातील उमेदवार आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गात विकल्प सादर करणारे अशा उमेदवारांना खुल्या प्रवर्गातील उमेदवार म्हणून गणण्यात यावे. कारण जी जाहिरात निघली 2019मध्ये निघली होती. ओके, तेव्हापासून SCBC आरक्षण त्याच्यामध्ये लागून त्यावेळी फॉर्म सुद्धा भरले होते. आता त्यांना एक ऑप्शन दिलं जाणार की तुम्ही SCBC मधून ते जे ऑप्शन ते जाणार जे तुम्हाला एक तर EWSमध्ये घ्यावं लागेल किंवा ओपनमध्ये. जे EWS सादर नाही करणार तर ते ओपनमध्ये गणले जातील असा अर्थ त्या ठिकाणी निघतो. त्यानंतर या ठिकाणी दिले जर राज्यातील सर्व जिल्ह्यात परिषद अंतर्गत नामनिर्देशित कोट्यातील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता परिषदेला बसू इच्छिणाऱ्यांनी या उमेदवाराला एक किंवा एकपेक्षा अधिक जिल्हा परिषदेसाठी अर्ज करण्याची तसेच एका उमेदवाराला एक किंवा अनेक संवर्गातील पदासाठी अर्ज करण्याची मुभा राहील. म्हणजे अनेक झेडपी अंतर्गत तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर जी एक्झाम आहे ती OMR वेंडर मार्फत ही होणार आहे. या ठिकाणी दिले 4/3/2019च्या पूरक पत्रानुसार OMR वेंडर मार्फत राबवण्यात येणार आहे. ओके, आरोग्य विभागाशी संबंधित आरोग्य पर्यवेक्षक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेविका या 5 संवर्गातील प्रत्येक संवर्गातील परीक्षा राज्यात सर्व झेडपीमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येत असल्याने आता उमेदवाराला एकच जिल्हा परिषदेमध्ये परीक्षेकरता उपस्थित राहता येईल. ओके, म्हणजे त्यांनी ऑप्शन दिलं की तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज करू शकता. म्हणजे बाय चान्स तुम्हाला वाटलं ह्या जिल्ह्यात जाता येत नाही त्या जिल्ह्यात जायचं तर त्यानुसार तुम्ही निवडू शकता. पण जी एक्झाम होणार ती एकाच टायमाला होणार आहे. आता खाली येऊ मेन म्हणजे आता यासाठी एक समिती स्थापन केली. ही समिती कोणती तर या ठिकाणी दिली की कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर झेडपीकडील आरोग्य विभागाशी संबंधित पदे तातडीने भरायची असल्याने त्यासाठी पुढील प्रमाणे समिती गठीत करण्यात येते. आता जे जिल्हाधिकारी ते अध्यक्ष राहणार आहेत. नंतर CEO असणार आहेत झेडपीचे, तर हे सदस्य म्हणून उपस्थित डेप्युटी CEO सुद्धा म्हणतो आपण, तर सदस्य राहतील. नंतर जिल्हा समाज कल्याण अधिकारी सदस्य राहतील. नंतर जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजक मार्गदर्शक अधिकारी हे सदस्य त्याच्यामध्ये राहणार आहे. ओके, जिल्हा आरोग्य अधिकारी सुद्धा सदस्य राहणार आहे आणि ते सचिव म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहे. आता ह्या ठिकाणी की मेगा भरती 2019 अंतर्गत जे हायलाईट केलेत नाही आपण ते फक्त पाहणार आहे. ओके, मेगा भरती 2019च्या अंतर्गत माहे मार्च 2019मध्ये सर्व जिल्हा परिषदेकडे रिक्त पदांची उमेदवाराकडून अर्ज मागवण्याची कारवाई महाआयटी मार्फत करण्यात आली होती. सदरची पदभरती तसेच पदभरतीकरता अनुषंगाने कामकाजासाठी नोडल अधिकारी म्हणून तत्कालीन उपायुक्त त्यानंतर कोकण विभाग यांची दिनांक 28 डिसेंबर 2018च्या पत्रान्वये नियुक्ती करण्यात आली होती. मग थोडीफार माहिती या ठिकाणी दिली. ओके, या ठिकाणी विवरणपत्र दिलं आहे.
झेडपी आधिपत्याखाली आरोग्य विभागाशी संबंधित पदभरतीसाठी जाहीर प्रकटन. आता ह्या खाली माहे मार्च 2019 मध्ये आरोग्य विभागाशी संबंधित पदभरतीकरता आवेदनपत्र सादर केले सर्व उमेदवारांसाठी काही सूचना दिल्या. ते सूचना पाहू आपण. इथले की आरोग्य विभागाशी संबंधित पदभरतीकरता ज्यांनी अर्ज केला होता www.maha.rddzdp.in या संकेतस्थळावर जाऊन लॉग इन आयडी आणि पासवर्ड टाकून क्रिएट करणे आवश्यक आहे. त्यानंतर माहे 2019 मध्ये मार्च 2019 मध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा तज्ञ, नंतर औषध निर्माता व आरोग्य पर्यवेक्षक या 5 सेवांकरता आवेदनपत्र अर्ज सादर केलेल्या उमेदवारांपैकी जे SCBC मध्ये उमेदवार आहेत तर त्यांनी इतर प्रवर्गातून अर्ज सादर केलेले उमेदवार संबंधित प्रवर्गातूनच परीक्षेकरता पात्र राहतील. म्हणजे हा ऑप्शन जाणार आहे त्या ठिकाणी EWS किंवा तुम्हाला डायरेक्ट जर नाही केलं चेंज तर EWS मध्ये तुम्हाला कन्वर्जन करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, हे एकापेक्षा जास्त पदांना तुम्ही अर्ज करू शकता या ठिकाणी माहिती दिली. आता जी एक्झाम आहे मेन म्हणजे भाग खूप महत्त्वपूर्ण आहे हा, तर हा भाग आपण पाहू. ओके, आता या ठिकाणी दिली कालबद्ध कार्यक्रम, कालावधी आणि दिनांक हे महत्त्वपूर्ण आहे आपल्यासाठी. राज्यस्तरीय नोडल अधिकारी यांनी शासनाने नियुक्त केलेले OMR वेंडरचे नाव दिले. याच्यासोबत करणे व मेगा भरती 2019 मध्ये 5 संवर्गाकरता अर्ज केलेल्या उमेदवारांची जी माहिती डेटा OMR वेंडर यांना देणे. म्हणजे त्यांना सूचना दिल्यात की तुम्ही जी माहिती भरलेली आपण 2019 मध्ये तर त्यांना देणे OMR वेंडरला. ओके, नंतर जिल्हा निवड समितीने शासनाने नमूद केलेल्या आरोग्य विभागाशी संबंधित 100% रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने दिव्यांगकरता 4% प्रमाण त्याच्यामधून आरक्षण तपासणे किंवा त्याच्यामध्ये चेक करणे. ओके, आता कालावधी बघा 2 आठवड्याचा कालावधी दिला आहे एक्झामसाठी 15 जून ते 28 जूनपर्यंत. ओके, ही एक्झाम चालणार आहे. त्यानंतर जाहीर प्रकटन दिले या ठिकाणी की नव्याने समाविष्ट प्रवर्गासाठी जाहिरात प्रसिद्ध करणे. ते दिनांक 2 दिवस दिलेत 29 जून ते 30 जूनपर्यंत हा कालावधी देण्यात येईल. त्यानंतर आता बघा ओके, नव्याने समाविष्ट दिव्यांग उमेदवार करता ऑनलाईन अर्ज मागवणे त्यासाठी 3 आठवड्याचा कालावधी 1 जुलै 2021 ते 21 जुलै 2019 पर्यंत हे असणार आहे. म्हणजे तर जसं की SCBC मध्ये विद्यार्थी त्यांना EWS पर्याय द्यायचा. ओके, त्याबाबत ही माहिती दिली ते त्यांना 3 आठवड्याचा कालावधी देणार आहे. जर नाही केलं तर ते त्यांना ओपनमध्ये धरले जाईल. आता दिव्यांगासाठी नवीन प्रवर्गासाठी उमेदवारांना अर्ज करण्याची अंतिम तारीख आता 21 जुलै 2019 दिली आहे. तर जिल्हा निवड समिती प्रत्यक्ष परीक्षेच्या आयोजनासंदर्भात कारवाई करणे 1 आठवड्याचा कालावधी 22 जुलै ते 31 जुलैपर्यंत. त्यानंतर परीक्षेचे आयोजन खूप महत्त्वपूर्ण आहे. आता जी एक्झाम आहे ती 7 ऑगस्ट आणि 8 ऑगस्टला असणार आहे. आरोग्य पर्यवेक्षक सकाळी 11 ते 1 आहे. नंतर औषध निर्माता दुपारी 3 ते 5 आहे. जे ज्यांना तुम्ही ऑप्शन निवडणार आहे तर त्यांची एक्झाम या टायमाला होणार आहे. नंतर आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेविका यांना सकाळी 11 ते 1च्या दरम्यान पेपर होणार आहे. आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ दुपारी 3 ते 5च्या दरम्यान ही एक्झाम होणार आहे. ओके, 8 तारखेला आणि ती 7 तारखेला आहे वरची. आणि या संदर्भात निकाल किंवा इतर माहिती सर्व तुम्हाला 2 आठवड्याचा कालावधी पाहायला भेटेल 9 ऑगस्ट ते 23 ऑगस्टच्या दरम्यान. ओके, या ठिकाणी दिलं की लेखी परीक्षेनंतर ॲन्सर की प्रसिद्ध करणे, उमेदवारांना ऑब्जेक्शन फिलिंगसाठी किमान 3 दिवस वेळ देणे, नंतर अंतिम निकाल जाहीर करणे, पात्र उमेदवारांची यादी जाहीर करणे, त्या अनुषंगाने नियुक्ती देणे. ओके, यासाठी 9 ऑगस्ट ते 23 ऑगस्टपर्यंत कालावधी दिला जाणार आहे. ओके, मग तुम्हाला समजलं ऑगस्ट एंडिंगपर्यंत तुम्हाला त्यानंतर 1 आठवड्यानंतर तुम्हाला जॉईनिंगसुद्धा भेटू शकतं. ओके, तर जी 2019 मध्ये पदभरती निघली होती तर त्या संदर्भात ही कारवाई करण्याबाबत हा GR पब्लिश करण्यात आला आहे. ओके, तर ज्यांनी फॉर्म भरले असेल त्यावेळी मेगा भरतीमध्ये तर त्यांच्यासाठी हा गोल्डन चान्स म्हणावं लागेल की पदभरती सुरू झाली आहे. आणि 6 महिन्याच्या आत तुम्हाला जॉईनिंग त्या ठिकाणी पाहायला भेटणार. 6 महिने म्हणण्यापेक्षा आता जून नंतर जुलै ऑगस्ट 2च महिने, जास्तीत जास्त आपण 6 महिने धरू तर 6 महिन्याच्या आत तुम्हाला तुमच्या हातामध्ये एक सरकारी नोकरीसुद्धा असू शकते. ओके, तर मित्रांनो ही जी छोटीशी माहिती आली ती किंवा महाराष्ट्र सरकारमार्फत जो GR पब्लिश करण्यात आला होता त्याबाबत तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओबाबत काही तक्रार असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, थँक्यू.